मित्रांनो, मी सुनील स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर आज आपण निघालो आहे साखरपा या गावामध्ये जोशीवाडी इथे असणाऱ्या गांगेश्वर मंदिरामध्ये। तर मी तुम्हाला दाखवतो आपला आता आहोत आम्ही साखरपा पाटोळेवाडी या फाट्यावरती। तुम्ही बघत असाल माझ्या पाटोळेवाडी फाटा हा तिथे आहे इकडे। तर आता आम्ही निघालो आहे मंदिरामध्ये, तर तुम्हाला दाखवतो आता गांगेश्वर मंदिर। तर चला भेटूया आपण गांगेश्वर मंदिरामध्ये, चला। मित्रांनो, तुम्ही बघत असाल इथे राईट साईडला जो रस्ता जातो तो जातो आपल्या जोशीवाडीमध्ये आणि तिथे आहे गांगेश्वराचं मंदिर। तर आपण तिकडे जाऊया आणि तिकडे दर्शन घेऊया। तर तुम्हाला दाखवतो मी की मंदिर आपलं कशा प्रकारे आहे ते। तर तिकडे जाऊया आणि तुम्हाला मी दर्शन देतो आपल्या देवाचं, चला। नमस्कार मित्रांनो, मी सुनील स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर आज आलो आपण आपल्या साखरपा या गावामध्ये जोशीवाडी इथे। आपण बघत असाल माझ्या मागे हे गांगेश्वराचं मंदिर आहे। तर तिथे आपण जाऊया आणि आज तिकडे दर्शन घेऊया। जर तुम्ही या गावातले असाल तर तुम्ही पण दर्शन घ्या आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही इथे आले होते आणि दर्शन घेतलं असाल तर चला आपण भेटूया आपल्या गांगेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन देवांचं आपण दर्शन घेऊया, चला। नमस्कार मित्रांनो, आज आले आपण आपल्या साखरपा या गावामध्ये गांगेश्वर या मंदिरामध्ये। तर आपण बघत असाल गांगेश्वर या मंदिरामध्ये असणाऱ्या मूर्ती श्री काळेश्वर देवी, अवनाई देवी, काळकाई देवी, इथे आहे हे गोडजाई देवीची मूर्ती, इथे आहे जुगाई देवीची मूर्ती, श्री विठ्ठलाई देवी, हे आहेत गांगेश्वर देव, नवलाई देवी, काळंबी देवी, वाघजाई देवी, तुम्ही बघत असाल मंदिराच्या सभोवतालचा हा गाभारा। तुम्ही बघत असाल इथे काही मूर्ती ठेवल्या आहेत।
ही आहेत तुळशीची झाडं. इथेही बघत असाल तुम्ही काहीतरी मूर्ती ठेवलेल्या आहेत, जी नावं आपल्याला माहीत नाही. तुम्ही बघत असाल मित्रांनो, या जुन्या मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत. कोणाला काय माहिती असेल तर आपल्याला तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा मंदिराच्या सभोवतालचा परिसर आहे. ही 2 चाफ्याची झाडं आहेत, चाफ्याच्या फुलाची झाडं आहेत मंदिराच्या परिसरामध्ये. तुम्ही बघू शकता गायी मंदिराच्या परिसरामध्ये चरण्यासाठी आलेल्या आहेत. मंदिराच्या बाजूलाच आहे हा पर्या ओढा. वरती धरण आहे, त्यामुळे हा पर्याला पाणी आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आहे आपट्याचं झाड. म्हणजे दसऱ्याच्या वेळेला आपण त्यातून ह्या पानांचं आपण सोनं म्हणून आपल्या सहकाऱ्यांना वाटत असतो. हे आहे आपट्याचं पान. आणि हे बघत असाल तुम्ही, खूप खूप जुना काळातलं असं एक झाड आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या गंगेश्वर मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, आपल्या गावातल्या मित्रांना, आपल्या गावाल्यांना, ओळखीच्यांना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना, जेणेकरून त्यांनाही आपले व्हिडिओ बघता येतील आणि त्यांनाही आपल्या गंगेश्वर देवाचं दर्शन घेता येईल. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद.